मोबाईलचा अतिवापर एका विद्यार्थिनीच्या जीवावर बेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। कानातील इयरफोनमुळे ट्रेनचा आवाज न आल्यानं ट्रेनच्या लागलेल्या धडकेत एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पालघरमध्ये घडली आहे। पश्चिम रेल्वेच्या पालघरमधील सफाळे रेल्वे स्थानकाजवळ रूळ ओलांडताना माकणे गावातील वैष्णवी रावत या विद्यार्थिनीला राजधानी एक्सप्रेसने धडक दिल्याने जागीच मृत्यू झालाय। संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत जोडले। जितेंद्र, अतिशय धक्कादायक अशी घटना, यापूर्वी देखील अशा घटना घडल्याचं ऐकण्यात आलं, मात्र पुन्हा एकदा मोबाईलचा अतिवापर हा विद्यार्थिनीच्या जीवावर बेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला। या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती आहे? नक्कीच करून बघितलं तर मोबाईलचा अतिवापर एका विद्यार्थिनीच्या जीवावर बेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय। कानातील एअरफोनमुळे ट्रेनचा आवाज न आल्याने ट्रेनच्या लागलेल्या धडकेत एका विद्यार्थिनीच्या जागेत मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती पालघरमध्ये आता समोर आलेली आहे। पश्चिम रेल्वेच्या पालघरमधील सफाळे रेल्वे स्थानकाजवळ रूळ ओलांडताना माकणे गावातील वैष्णवी रावल या विद्यार्थिनीने राजधानी एक्सप्रेसची धडक बसल्याने तिचा जागीच जो आहे तो मृत्यू झालेला आहे। माकणेजवळ पश्चिम रेल्वे उड्डाणपूल नसल्याने येथील रहिवासी जे आहे ते धोकादायक पद्धतीने रेल्वे रूळ ओलांडतात। त्यातच अनेक विद्यार्थ्यांना कानात नेहमीच एअरफोन असल्याने येणाऱ्या गाड्यांकडे त्यांचं लक्ष देखील नसते। यातूनच हा अपघात घडल्याची माहिती जी आहे समोर आलेली आहे। वैष्णवी या मृत्यूनंतर परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे। करण, नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल।